ॲटलास टॅप्रोपॅनिस नावाच्या कुळातील हा मोठा पतंग आहे. याला ॲटलास मॉथ असे म्हणतात. पतंगाच्या कुळातील हा सगळ्यात मोठा पतंग आहे. त्याचे पंख पसरलेले आहेत म्हणून तो पतंग आहे. खरं तर हा किंग ऑफ मॉथ म्हणायला काही हरकत नाही, म्हणजे याला पतंगाचा राजाही म्हणायला हरकत नाही. पण त्याच्या पाठीमागची दुःखद घटना अशी आहे की याचा कॅटरपिलर जो असतो तो भरपूर पानं कोवळी पानं खाऊन स्वतःचं पोट भरत असतो. आपल्याला जी काही ऊर्जा भविष्यात पाहिजे ती भरपूर स्टोरेज करत असतो आणि त्याच्यानंतर त्याचे हे पंख बाहेर फुटत असतात. खरं तर कॅटरपिलरचं फुलपाखरामध्ये पतंगामध्ये त्याचं रूपांतर झालं तरीसुद्धा त्याचं मुख जे आहे त्याचा विकास होत नाही, म्हणून त्याला या अवस्थेत काहीही खाता येत नाही. जे कॅटरपिलरच्या अवस्थेमध्ये आहे, सुरवंटाच्या अवस्थेमध्ये आहे, त्याच अवस्थेवर हा खरं तर जगत असतो. आणि आता याचं जगणं साधारणतः 3 आठवड्यापर्यंतचं असतं. याला आता काही खाता येत नाही. याच्या अंगावरची जी काही नक्षी आहे त्या नक्षीवरून कदाचित त्याला मॉथ म्हटलेलं आहे, ॲटलास म्हटलेलं असावं. आणि ॲटलास म्हणजे नकाशा अशा अवस्थेत. पण ॲटलास हे ग्रीक एका राक्षसाचं नाव आहे आणि त्या ग्रीक राक्षसाच्या नावावरून त्याचं ॲटलास असं नाव पडलेलं असावं. खरं तर याच्या पंखाची जी काही लांबी आहे ती 12 इंचापर्यंत साधारणतः असते, 1-1 फुटापर्यंत असते. थंड हवेच्या ठिकाणी हे याचं वाढ चांगल्या पद्धतीनं होते. याच्या मुखा या पंखांच्या टोकाला सापासारखी चेहरा असणारी सापाच्या मुखासारखे ही डिझाईन दिसते, म्हणून याला सर्पमुखी असं सुद्धा म्हटलेलं आहे. आपण याला डिस्टर्ब करायचं नाही. आणि खरं तर मी त्याच्या इतक्या क्लोज का आहे तर हा उडू शकणार नाही आहे, कारण याला एनर्जी एक्स्ट्रा किंवा वाया घालवायची नाही आहे, म्हणून तो सुरक्षित आहे. आपण त्याला त्याच्याच ठिकाणी त्याच्या आदिवासामध्ये तसाच ठेवूया आणि पुढं पुन्हा काय दिसतोय काय बघूया जंगलामध्ये. आपण पुढं निघालेलो आहोत.